नमस्कार, मी लतिका नितेश जाधव, मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। आज मी कुठलाही पदार्थ न करता जे आपण जेवल्यानंतरची बडीशेप खातो ती बडीशेप करणार आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीने। ही हेल्दी पण आहे आणि चवीला पण खूप छान लागते। तर आपण करायला सुरुवात करूया। त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया। ही मी 1 वाटी कच्ची बडीशेप घेतलेली आहे, 1 वाटी धना डाळ, 1 वाटी ओवा, 1 वाटी सफेद तीळ आणि 1 वाटी बाळशेप। हे आपण सगळं समप्रमाणात घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये अजून 2 गोष्टी टाकायच्या आहेत आपल्याला, पण त्या तुम्हाला व्हिडिओच्या मी शेवटी सांगेन, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ ही पाहावी लागेल। तर आपण सुरुवात करूया। याआधी आपल्याला काय करायचं आहे, मी तवा तापत ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे 5 मिनिटं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे सगळ्या वस्तू। फक्त धना डाळ जी आहे ही थोडीशी आता पावसाळा असल्यामुळे थोडी नरम पडते, तर ही हलकीशी गरम करून घ्यायची। ही धना डाळ आपल्याला भाजायची नाही आहे। बाकी ह्या 4ही गोष्टी आहेत, म्हणजे कच्ची बडीशेप, सफेद तीळ, ओवा आणि बाळशेप, ह्या गोष्टी आपल्याला भाजून 5 मिनिटं घ्यायच्या आहेत। मग चला भाजायला सुरुवात करूया। आता मी हा तवा तापत ठेवलेला आहे। आता आपण एक एक करून हे सगळं 5-5 मिनिटं भाजून घ्यायचं आहे। आपण आधी कच्ची बडीशेप भाजून घेऊ। 1 वाटी कच्ची बडीशेप, त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण व्यवस्थित निवडून वगैरे घेतलेल्या आहे। त्याला हलक्याशा गरम करायच्या फक्त। हे सर्व आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे। बडीशेपचे अनेक गुणधर्म आहेत, म्हणजे तोंडातील दुर्गंधी घालवण्यासाठी आपल्याला बडीशेपचा उपयोग होतो, अपचन टाळण्यासाठी आपल्याला बडीशेपचा उपयोग होतो, परत रक्त शुद्ध करण्यासाठी आपल्याला सुद्धा बडीशेप वापरली जाते। त्यामुळे ही खूप हेल्दी आहे। व्यवस्थित भाजून झालेली आहे। आता आपण ओवा टाकते मी ह्याच्यामध्ये। ओवा सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। ओवा हा आपल्या पचनक्रियेसाठी खूप चांगला आहे। लहान मुलांसाठी तर ओवा सर्वात चांगला। आपण ही बडीशेप लहान मुलांना सुद्धा देऊ शकतो। जर पोटात दुखत असेल, लहान असो मोठे असो, सगळ्यांना हा उपयोगी आहे। 5 मिनिटं भाजून झालेला आहे आपला ओवा। आता आपण ह्यामध्ये बाळशेप टाकतोय। प्रत्येक गोष्ट भाजताना एक लक्षात ठेवायचं की ही कुठलीही गोष्ट आपल्याला करपवायची नाही आहे। ही हलकी सतत हलवत राहायचं आहे, करपली नाही पाहिजे, सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजली गेली पाहिजे। बाळशेप लहान मुलांसाठी खूप चांगली। लहान मुलांना बडीशेपचं आणि बाळशेपचं पाणी देतात। आता आपण यामध्ये तीळ टाकणार आहे। तीळ आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे। तीळ भाजलं की लगेच समजतं ते तीळ उडतात असे। व्यवस्थित भाजून घ्यायचे तीळ। आता आपण गॅस बंद केलाय, कारण आपलं ही धना डाळ आहे ती आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची, म्हणून गॅस बंद करून आपण भाजतोय हलकीशी। धना डाळीमध्ये जो नरमपणा आलेला आहे तो घालण्यासाठी आपण फक्त हे किंचित 1 ते 2 सेकंद आपण असं तव्यामध्ये फिरवून घेतोय। गॅस बंद केलेला आहे। या 5 वस्तू आपण व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत। आता आपण या थंड करण्यासाठी ठेवू। हे आपलं थंड झालेलं आहे। तर व्यवस्थित हा बघा कुरकुरीतपणा आलेला आहे भाजल्यामुळे। तर आता हे मी तुम्हाला सांगणार की ह्या 2 गोष्टी, ह्या 2 गोष्टी खास मी लहान मुलांसाठी टाकते आहे, कारण का मुलं हे ओवा असल्यामुळे तिखटपणा लागतो, त्यामुळे खायला कंटाळा करतात। तर त्यासाठी आपण अशा 2 वस्तू टाकतोय की त्याच्यामुळे मुलं ही बडीशेप आवडीने खातील आणि त्यांच्या तब्येतीसाठी पण ही खूप चांगली आहे। तर सर्वात पहिले आपण वापरणार ही टुटी फ्रुटी, ही सुकी टुटी फ्रुटी आहे।
ओली नाही आहे, व्यवस्थित सुकवलेली आहे ही. तर आपण ही टाकतो आहोत. आणि ही कलरफुल बडीशेप जी आपल्या पानपट्टीवाल्याकडे किंवा व्यवस्थित फरसाण मी जे मिळतं त्या दुकानात ही सहज अवेलेबल असते, तर तुम्हाला ही मिळू शकते. तर ही आपण बडीशेप टाकतोय. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता व्यवस्थित ही कसं कलरफुल एकदम छान दिसतं एकदम. मुलं पण आवडीने बघतात हे कलरफुल बघितल्यामुळे. ह्याच्यामध्ये असं खास टुटी फ्रुटीमुळे मुलं आवडीने खातात. तर आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तयार आहे आपली ही बडीशेप. ही बडीशेप तुम्ही नक्की घरी करून बघा. खूप चवीला पण छान आहे, हेल्दी आहे आणि लहान मुलांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. तुम्हाला जर ही बडीशेप मोठ्या प्रमाणात हवी असेल तर ह्याची ऑर्डर आमच्याकडे स्वीकारली जाते. ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.